म्हणे बाळासाहेबांनी ह्याला सांगितलं. तुला सांगायला तू किती वर्ष पक्षात होतास? जेव्हा होता तेव्हा मातोश्रीच्या गेटच्या बाहेर असायचा. मग बाळासाहेब तुला कधी बोलले? आणि ह्याचा पुरावा की हा काय बोललाय की मी राजकारणातून संन्यास घेईन जर मी ठाकरे कुटुंबावर जर काय बोललो असेल तर? तू काय बोललायस ते? शिवसेना मी काम केलं, शिबिर दिलं, दिवसभर चाललं, सकाळी कोण काय बोलला, काय बोलला, काय बोलला ते बसायचे नाही, ते ऐकायचे नाही की माझ्या पवासाहेबांना किती वेळ बसला. तुम्ही कशा बसा वाशरू आदित्य ठाकरे. ऍक्टिंग करतोय आदित्य ठाकरे. मी काहीच बोललो नाही 15 वर्षामध्ये, आणि जर बोललो असेल तर मी संन्यास घेईन असं तुमच्याच सर्वांसमोर बोलला होता. आता घेशील का रे संन्यास? घेशील? आता सांग भास्कर जाधव, तू किती बापाचा आहेस? संन्यास घेऊन दाखव. आजपर्यंत मी कधी पातळी सोडली नव्हती. एक मर्यादेमध्ये राहून आपण टीका करतो. एका माजी मुख्यमंत्र्याला, एका कुटुंबाला तू जे बोलतोयस ना, मी मागे खेडमध्ये येऊन तुला सांगितलं होतं, भास्कर याच जन्मात तुझा हिसाब चुकता करणार हाच निलेश राणे. तुला नाही सोडत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.